आपल्या राम मंदिर लोकार्पणाच्या निमंत्रणावरनं आता वाद पेटलेला आहे. उद्धव ठाकरेंना अद्याप याचं निमंत्रण देण्यात आलेलं नाही, मात्र राज ठाकरेंना मंदिर न्यासानं निमंत्रण दिल्याची चर्चा आहे. त्यामुळे आता या मुद्द्यावरनं नवी राजकीय चर्चा सुरू झालेली आहे. केंद्र सरकारला जे वाटतं आहे ते व्हीआयपी यादीमध्ये आहेत, त्यांना जे अपेक्षित आहेत ते त्या ठिकाणी जाणार आहेत. आणि म्हणून त्यांनी राज ठाकरेंना दिलेलं आहे, उद्धवजींना दिलेलं नाहीये, कोणाला दिलंय काय, हा त्यांचा प्रश्न, केंद्र सरकारचा प्रश्न आहे. जे सातत्याने राम मंदिरावर टीका करतात आणि म्हणून मला वाटतं त्यांनी वाईट वाटून घेण्याची गरज नाहीये. आणि खरंच त्यांचं योगदान काय आहे, त्यांनी एखादा दुसरा फोटो दाखवून हे आम्हाला जनतेला त्या ठिकाणी दाखवा. उद्धव ठाकरे यांना कोणी निमंत्रण देण्याची गरज नाही आम्हाला, तुमच्या आधीपासून आम्ही अयोध्येत आहोत. आता अशोक सिंघलजी नाही आहेत विश्व हिंदू परिषदेचे, त्यांना विचारा अशोक सिंघलजी यांच्या मातोश्रीवर कशा बैठका होत होत्या राम मंदिराच्या लढ्या संदर्भात, तेव्हा भारतीय जनता पक्ष कुठेच नव्हता. तो आज जे बोलतायत त्यांना बोलू द्या, आज त्यांना जो राजकीय इव्हेंट करायचा तो करू द्या. मराठ्यांच्या ओबीसी आरक्षणावरनं सुरू झालेला आरोप प्रत्यारोपांचा सामना अजूनही सुरूच आहे आणि त्यात अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ आणि मनोज जरांगे पाटील सातत्यानं एकमेकांना टार्गेट करतायत. आता तर या दोघांमध्ये थेट कोयता, कुऱ्हाड आणि बंदुकीवरनं झुंपल्याचं पाहायला मिळत आहे. कोयत्याच्या, कुऱ्हाडीच्या, काठ्याच्या, पायेत वाढण्याच्या भाषा करणारे तुम्ही, तुम्ही काय संस्कार शिकवणारे राज्याला आणि आमची संस्कृती कसाला काढता. आणि आता त्यांचे आजूबाजूचे सगळे मित्र आपण बघितले, कोण पिस्तूलवाले आहेत, कोण काय आहेत, कोण काय आहेत.